ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादां सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च नमो ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन्निति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। कोंकणींतू उल्लोवचे अभ्यासो म्हाका आता 35 वर्स जाल्ले आमचे कडल्यान तू उलोवचे सवय मेळना चड जास्त इंग्लिश हिंदी अशी सगळं चलता आणि साधारण भाषा उलोवची म्हळ्यार एक आणि प्रवचन दिवचे म्हळ्यार विंगडीच काही खातीर एक शब्दकोशाची गरज असता आणि हांव चित्रपूर सारस्वत बॅकग्राउंड आयल्या मिती आमगेल कोंकणीची के जीएसपी कोंकणी कडूनची के विंगड आसा आमगेल उच्चारण चिक्के विंगड असता तरी आशा करत की तुमकां कळटलें हांव कल उलयत म्हणून विश्वरूप प्रभूने खूब प्रशंसा केली म्हाका परिचय दितना इतला प्रशंसा करची गरज नाशिल्ली प्रशंसा करताना किंवा काही उलयताना सत्यवादी आसतात आमी विश्वरूप प्रभू वैष्णव न्हय इतले बरेच देवल कृष्णाल भक्त इतल्या वर्षापासून तेमी ती अन्य भक्तांगल प्रशंसा करची म्हळ्यार ते एक स्वभाव तशी म्हणून आमी स्वीकार करूया तरी राधा कुंड प्रभून म्हाका फोन करून विचारले की म्हाका उपदेशामृतम 11 श्लोक हेजेवर प्रवचन दिवच्याक म्हाका निवेदन केल्लें आनी कोंकणींत प्रवचन दिया म्हळें आतां म्हाका उगड आसतना हांव एक किंवा दोन पंत हांव कोंकणींत प्रवचन दिल्लें आतां 30 वर्स जालें ताका 30-32 वर्स जालें तरी हांव प्रयत्न करता आणि आता 11 श्लोक हे प्रत्येक श्लोकाक विंगड छंद असता ती न्हय आणि संस्कृत भाषेंत तूं प्रत्येक श्लोकांत तूं 4 चरण असतात ती म्हळ्यार पद असतात ती आणि त्या पदांत तूं किंवा चरणांत तूं कितले वर्ण असत ती त्याच्यावर त्या छंदाचे विंगड नाव असतात जसं भगवद्गीतेन तूं श्लोक अनेक जास्त करून अनुष्टुप छंदांत असतात म्हळ्यार एक चरणांत तूं 8 वर्ण असतात तशी
अन्य स्कंद पण असती, अन्य छंद पण असती, पण जास्त करून अनुष्टुप छंदांत असतात. एक चरण आणतो, एक पद आणतो, 8 वर्ण. तशी उपदेशामृतांत पळयल्यार आता ह्याचे 11 श्लोक आसा ताजे छंद म्हळ्यार मंदाक्रांता छंद. मंदाक्रांता म्हणजे हळूहळू हळू मुखार वतले. आणि ह्या छंदांतू प्रसिद्ध म्हळ्यार खंयचे जसे शांताकारं भुजगशयनं, शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं. हे मंदाक्रांता छंद. या छंदांतू आम्ही ह्या 11वा श्लोक आम्ही म्हणूया. अंतू एक चरण अंतू किंवा एक पाद अंतू 17 वर्ण असतात आणि मागच्या थोड्या आशिल्ल्या दोन्ही तांतू विंगडचे छंद आशिल्ले. शार्दूल विक्रीड म्हणून छंद त्याची विंगड आसा. तर आता मी हे उच्चारण करूया, पाठ करूया ह्या श्लोकाचे. कृष्णस्योच्चै प्रणयवसति प्रेयसीभ्योऽपि राधा. कुण्डं चास्य मुनिभिरभितस्तादृगेव व्यधायि. यत्प्रेष्ठैरप्यलम् असुलभं किं पुनर्भक्तिभाजाम्. तत्प्रेमेदं सकृदपि सरः स्नातुराविष्करोति. स्वतः म्हणतात. कृष्णस्योच्चै प्रणयवसति प्रेयसीभ्योऽपि राधा. कुण्डं चास्य मुनिभिरभितस्तात्रिकेव व्यधायि. यत्प्रेष्ठैरप्यलम् असुलभं किं पुनर्भक्तिभाजाम्. तत्प्रेमेदं सकृदपि सरः स्नातुराविष्करोति. कृष्णस्योच्चैः प्रणयवसति प्रेयसीभ्योऽपि राधा. कुण्डं चास्य मुनिभिरभितस्तादृगेव व्यधायि. यत्प्रेष्ठैरप्यलम् असुलभं किं पुनर्भक्तिभाजाम्. तत्प्रेमेदं सकृदपि सरः स्नातुराविष्करोति. 11वा श्लोक असत नव्या उपदेशामृतांतू आणि ह्या श्लोक 11वा श्लोक म्हणजे अंतिम श्लोक. भक्तिविनोद ठाकूर यांनी उपदेशामृतारी एक सुंदर टीका बरयल्या. तांतू ते म्हणतात की उपदेशामृतांतल्या जे पहिल्याच्या जे 7 श्लोक असती ताचो विषय म्हळ्यार वैधी साधन भक्ती. मागीर जे 8वा श्लोक आसा ते रागानुग साधना भक्ती. नाम रूप चरितादि सुकीर्तनाम. आणि 9, 10 आणि 11 ह्या 3 श्लोक अंतिम श्लोक त्याचा विषय म्हळ्यार भाव आणि प्रेमभक्ती. भावभक्ती आणि प्रेमभक्ती. आता तुम सगळ्यांक गोष्ट आसा की उत्तम भक्ती प्रथम श्रेणीच्या भक्तीक 3 स्तर असतात. पहिलं स्तर म्हळ्यार साधन भक्ती, दुसरं भाव भक्ती आणि तिसरं प्रेमा भक्ती. साधन भक्ती म्हळ्यार साधन आणि साध्य. साध्य म्हळ्यार परिपूर्णतेची अवस्था
सिद्ध, सिद्धीच अवस्था. आणि सिद्धी प्राप्त करूक साधन कोरची गरज असता. साधन कोरनो मागीर साध्य प्राप्त जाता. खंयच्याय क्षेत्रांतून कोणाकय क्रीडा किंवा कसले टायपिंग करचेस कोणाकय अभ्यास करू लागता, प्रॅक्टिस करता. ते कोरनो मागीर हळू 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 ते तांतू परिपूर्णता तो प्राप्त करता. आणि मागीर इतू जोरान टायप करता की ताका पळोवची पण गरज नसता. तशी दोळे बंद करून तो ताका बोट हालता ती टायपरायटरार बरी आणि ते चलता. पण पयलीं दोन तशें जायना ते. पयले चिके प्रयत्न करता, अभ्यास करता लागता. ते अभ्यासाक आमी साधना म्हणटा ती. साधना आणि साध्य. साधनाच उद्देश कसले? साध्य प्राप्त करची. सिद्धीची अवस्था ताका साध्य म्हणटात. तरी पहिलं साधना भक्ती म्हळ्यार अभ्यासात स्तर असता. त्या स्तरान तूं परिपूर्णता आमी प्राप्त केल्लें नसता. आणि साधना कोरनो मागीर अंतिम आमगेलो उद्देश जो असता तो साध्य भक्ती म्हळ्यार प्रेमा भक्ती. आणि भाव भक्ती जो आसा तो मदलो स्तर असता. साधना भक्ती संपून ज्यावेळी आम्ही प्रेमा भक्तीचे एकदम लागी येता ती त्यावेळी ते भावभक्ती स्तर असता. आणि साधना भक्तींतूय दोन प्रकाराचे म्हणजे दोन वर्ग असतात. एक म्हळ्यार वैधी साधना भक्ती आणि दुसरं म्हळ्यार रागानुग साधना भक्ती. वैधी साधना भक्ती म्हळ्यार कसलें? वैधी म्हळ्यार जे विधीवर आधारित असतात. विधी म्हळ्यार कसलें? नियम. विधी आणि निषेध. आम्ही खंयच्या डॉक्टराकडे वता ती आणि डॉक्टर आमकां तपासून मागीर कल म्हणटा ती तुम्ही हे करात ती अशी खायात ती अशी वखद घेयात ती आणि हे तुम्ही करू नका ती हे करणे त्या करणे अशें करून आमकां ते नियम सांगतात. नियम दोन प्रकाराचे असतात, विधी आणि निषेध. विधी म्हळ्यार आमकां कसलो करका आणि निषेध म्हळ्यार आमी कसलो करणे. त्यामिती आमगेल्या वैधी साधना भक्ती म्हळ्यार त्या नियमावर आधारित असता. म्हळ्यार आमकां तितलं स्वाभाविक आकर्षण नसता श्री कृष्णाच्या प्रती. जाल्यार आमगेल्या मनांतू श्रद्धा असता. गुरूंच प्रती, भक्तांच प्रती, शास्त्रां म्हणजे शास्त्रा प्रती एक श्रद्धा असता. आणि श्रद्धालू आशिल्ली ती आज्ञा पालन करचे आम्ही कर्तव्य मानून ते कार्य करतात. देवाली साधना करतात. आता आम्ही जप करता कित्याक करता जाल्यार आमकां शास्त्रां म्हणल्या सगळे भक्तांनी आमकां सांगले आम्ही जप करता आणि गुरु महाराजान सांगले आम्ही जप करता आणि भगवद्गीतेन तूं भागवतमान तूं म्हणल्या की ह्या कलियुगान तूं फक्त देवा नांव घेवका आमी. तर मन केन्ना केन्ना आमकां त्रास दिता. आता आज नाका बेजार आयलो कितले जप करचे आजी. त्यावेळी आमच्या बुद्धीने आम्ही स्वतःक समजून घेतात की ना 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 मन अशें म्हणटा जाल्यार आमी करता. कित्याक करता? आमी शास्त्रां म्हणल्या अशी. शास्त्रां आदेश आसत. भक्तांक आदेश आसत. त्यामुळे आमी करता. तरी हे आमगेल जे साधन आसता एक श्रद्धा आसत, एक निष्ठा आसत. जाल्यार तेजी निष्ठा आणि श्रद्धा आसत ते कोमळ असता. दृढ नसता. आणि हळूहळू हळू साधन करता करताची आमगेली श्रद्धा आणि चिके सुदृढ जाता. आणि सुदृढ जाता जाताची हळूहळू हळूहळू आमगेल हृदयांतू जे सगळे अनर्थ आसत ते सगळे नष्ट जातात.
आणि श्रीकृष्णांचे प्रती हृदयांतू एक आकर्षण उत्पन्न जातात. ते वाढतं राहतात. सुरुवातीपासून जे आम्ही जप करतात, ती कीर्तन करतात, ती श्रवण करतात, ती देवाला दर्शन करतात, ती देवळा वचून तरी आमगे शुद्धीकरण जाता. श्रीकृष्णांच्या प्रती आमगेले एक आकर्षण वाढता. हळूहळू हळूहळू वाढता. आणि आयुष्यभर आम्ही असं करू का? कशी करतची हळूहळू देवाल कृपेने आमका साध्य अवस्था प्राप्त जातली. आता ह्या जन्मान जातली की पुढच्या जन्मात जातली की आम्ही आमकां सांगू जायना. त्या आम्ही कितले परिश्रम करता ती, आम्ही आमगेल कितले श्रद्धा आसा, कितलं प्रेम आसा, कितलं सेवा आम्ही करता ती ह्याच्यावर निर्भर असता. तरी साधन भक्ती जायना पडे, मग भाव भक्ती जायना पडे प्रेमा भक्ती. तरी भक्तिविनोद ठाकूर कसं म्हणतात ते की ह्या पहिलं 7 श्लोक उपदेशामृताच्या त्या साधना भक्तीवर वैधी साधना भक्ती ह्या विषयावर असत. वाचो वेगम मनस क्रोध वेगम इत्यादी. आणि मग 8वे श्लोक तर रागनुग साधना भक्ती 9, 10 आणि 11 ह्या भावभक्ती आणि प्रेमभक्ती. आता आम्ही पळयता ती की ह्या अंतिम 3 श्लोक जी असतात ती 9, 10 आणि 11 त्यांतू विषय एकच असा, राधाकुंड. तुम्ही वाचलास का तुम्ही? विषय खंयचे? राधाकुंड विषय असा. आणि शिला भक्तिविनोद ठाकूरान म्हणल्या की 9 श्लोकांतू विषय कसला असा? विषय असा भजनीय स्थल मध्ये सर्वश्रेष्ठ. भजनस्थल स्थली भजनस्थली म्हणजे विंगड विंगड धाम असतात ना देवालय. आता तिरुपती असं, द्वारका असं, जगन्नाथपुरी असं, बद्रीनाथ असं विंगड विंगड धाम असतात, ती तीर्थस्थान असतात ती. आणि विशेष देवाला संबंधांची असतात ती परमसत्य श्री कृष्ण संबंधांची असतात ती तांका धाम म्हणतात आम्ही. आणि त्या भजनस्थली असतात त्या स्थानांतू धामात वचून आम्ही देवाला सेवा करका आणि नामस्मरण इत्यादी आम्ही करका थंय वचून. तर तांका भजनीय स्थळ म्हणतात. त्या स्थळांतू ज्या जागांत वचून आम्ही फक्त भजन करका आणि दुसरं काही काम करू नये आम्ही. जसं वृंदावन असं, जगन्नाथपुरी असं थंय वचून आम्ही सिनेमा पळयलाय आणि हांगा थंय वचून सगळे क्रिकेट मॅच पळोवचे वचूले. मग कसलो उपयोग ते? काही उपयोग ना थंय. धाम देवाल धाम आणतो आम्ही फक्त देवाल काम करचे असता. विंगड दुसरं काम आम्ही करचे ना थंय वचून. तरी त्यामुळे ह्या स्थानाक म्हणतात ती भजनीय स्थळ. ज्या स्थानांतू भजन करचे ते एकमात्र आमगेलं काम असका. दुसरं खंयचेय काम आम्ही करू नये थंय. तरी भजनीय स्थळ मध्ये सर्वश्रेष्ठ खंयचे श्रेष्ठ इतकं सगळं आमगेलं भजन स्थळ असती तांतू खंयचे श्रेष्ठ असा. तर हांगा एक अनुक्रम रूप गोस्वामीन दिल्या. अनुक्रम म्हणल्यार एक तरतम्य एक वर्णन केल्या की ह्याच्यापेक्षा श्रेष्ठ है, ह्याच्यापेक्षा श्रेष्ठ आणि है, आणि ह्याच्यापेक्षा श्रेष्ठ है अशी करून एक अनुक्रम दिल्या. तरतम्य वर्णन. तरतम्य म्हळ्यार कोतच नव्हे तुमका. बरे असं, ह्याच्यापेक्षा बरे हे असं, त्याच्यापेक्षा बरे हे असं, सर्वोत्तम हे असं, हाका तरतम्य म्हणतात. गुह्य गुह्य गुह्यतर गुह्यतम भगवद्गीतेत तो श्रीकृष्ण म्हणतात नाही. भागवत धर्म म्हळ्यार गुह्य गुह्यतर म्हणजे म्हळ्यार जास्त गुह्य असतं काय. आणि गुह्यतम म्हळ्यार सगळ्यात जास्त गुह्य असतं. तरतम्य न्याय म्हणतात. तर आता 9 श्लोकांतू
श्रील रूप गोस्वामी कल म्हणतात की पहिलं वैकुंठ म्हणा कल्या देवाल धाम त्या या जगाच परे असतं आध्यात्मिक जगतं आणि वैकुंठ त्याच्यापेक्षा श्रेष्ठ मधुपुरी मथुरा कित्याक थंय देवाला जन्म झालेला नव्हे त्यामुळे ती मथुरा वैकुंठपेक्षा श्रेष्ठ आणि मथुरापेक्षा श्रेष्ठ म्हणारे वृंदावन रासोत्सवात वृंदारण्यम तत्रापि म्हणजे मथुरापेक्षा श्रेष्ठ वृंदावन कल्याक कारण म्हणाले थंय वृंदावनंतू श्रीकृष्णाने रासलीला केलेले रासोत्सव अरण्य म्हणारे वन जंगल आणि उदार पाणी रमणा तत्रापि गोवर्धन आणि तत्र अपि त्याच्यापेक्षा श्रेष्ठ म्हणारे वृंदावन पेक्षा श्रेष्ठ म्हणारे गोवर्धन कल्याक उदार पाणी रमणात तत्र अपि गोवर्धन उदार पाणी श्रीकृष्णाने तांगेले एक बोटाने हाताने पूर्ण गोवर्धन धारण केले त्यांनी ते गोवर्धन वृंदावन पेक्षा श्रेष्ठ आणि गोवर्धन पेक्षा राधा कुंडम यहापि गोकुलपते प्रेमामृता प्लावनात त्याच्यापेक्षा श्रेष्ठ वृंदावन गोवर्धन पेक्षा श्रेष्ठ म्हणजे राधा कुंड म्हणजे सर्वश्रेष्ठ भजनीय स्थळ त्या राधा कुंड कित्याक कल कारण तका प्रेम अमृत आप्लावनात श्रीकृष्ण प्रेमाला अमृताला एक आप्लावनात म्हणारे त्याचं फ्लड असते त्यामुळे राधा कुंड त्या भजनीय स्थळामधले सर्वश्रेष्ठ तर ह्या झाला 9 श्लोक आणि भजनीय स्थळ आता भजनीय स्थळ वर्णन करणं पडे आता 10 श्लोकांतू श्रील रूप गोस्वामी कल वर्णन करतात श्रील भक्ती विनोद ठाकूर म्हणतात की भजन कार्य मध्ये सर्वश्रेष्ठ आता भजन स्थळ त्यांचं वर्णन जायना पडे आता भजन करणार कोण व्यक्ती असते वेगवेगळ्या प्रकारचे साधक असतात तांगेल वृत्ती वेगवेगळी असता तांगेल सगळं विचार करची पद्धत वेगवेगळी असता तरी हांगा रूप गोस्वामी वर्णन करतात की कर्मी म्हणारे एकदम निकृष्ट स्तराची व्यक्ती आध्यात्मिक दृष्टीने कर्मी म्हणा जो फक्त संसारात भोग करायचा उद्देश असता आणि तागल मनांतू काही आध्यात्मिक जीवनांतू प्रगती करची काही एक इच्छा असना तागल मनात फक्त एक इच्छा असता की कशी हांव जास्त भोग करूयेद ह्या जगांतू राबून ते असतात कर्मी पेक्षा श्रेष्ठ कोण असता ज्ञानी म्हळ्यारी ताक थोडे साक्षात्कार झाला असता की आता फक्त भोग करून जायना ह्या संसारात बरे कले एक आध्यात्मिक जीवन आणि हांवें आता ह्या भोग सोडून तिके आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करता आणि मग तो ज्ञान मार्गावर जाता जाल्यार हांगा त्रास म्हणा केल्ले की अधिकांश हे जे लोक असतात जे ज्ञान मार्गांमध्ये असतात तांकां निराकार ब्रह्मा प्रति फार रुची असता एक तांकां वळण असता तांकां दिसता की हांव निराकार ब्रह्मात लीन जावका अरे आत्महत्या केलेलं म्हणजे असते त्यामुळे ती ज्ञानी हा एक उच्च स्तर नाही त्या ज्ञानीपेक्षा श्रेष्ठ म्हणारे शुद्ध भक्त श्रीकृष्णांवर शुद्ध भक्त आणि शुद्ध भक्तांना समाजांतोय रम्या काचित उपासना व्रजवधू वर्गेण या कल्पिता म्हणकले की वृंदावनांतली ज्या गोपी असत व्रजवधू त्या सर्वश्रेष्ठ
भक्त सती. ते कर्मी, ज्ञानी, भक्त आणि गोपी, वृंदावन गोपी. आणि मागीर गोपींतूय सर्वश्रेष्ठ कोण आसा? श्रीमती राधाराणी. आणि श्रीमती राधाराणी प्रेष्ठा तद्वत इयम तदीय सरसी ताम नाश्रयेत कह कृती. रूप गोस्वामी म्हणतात की प्रेष्ठा तद्वत इयम, की जितला श्रीकृष्णांक हृदयांतू श्रीमती राधाराणी प्रती एक प्रेम असा, मोग असा, तितल्याची श्रीकृष्णांक हृदयांतू राधा कुंड तदीय सरसी, सरस म्हळ्यार कुंड, त्या कुंड प्रती प्रेम असं लागतंय. कारण म्हळ्यार की कुंड, राधा कुंड आणि श्रीमती राधाराणींतू कसले अंतर ना. राधा कुंड हे कोई साधारण उद्दाक नाही है. राधा कुंडाचे उद्दाक असतं त्या साधारण उद्दाक नाही. हे श्रीमती राधाराणीला तरल रूप, तरल म्हळ्यार समजलं, कळलं तुमच्या सगळ्यांना. तरल म्हळ्यार लिक्विड. उद्दाक रूपांतू, तरल रूपांतू श्रीमती राधाराणी असते. त्या 10 श्लोकांतून म्हणल्या, म्हणजे हांगा 10 श्लोकांतू अंतिम विषयकांचे राधाकुंड. तरी 9 श्लोकांतू, 10 श्लोकांतू राधाकुंड विषय आशिल्ले. आणि 11 श्लोकांतू परत त्याच विषय. 3 श्लोकांतू या उपदेशामृतांतू राधाकुंड विषय. आणि या 11 श्लोकांतू श्रील रूप गोस्वामी कसलं म्हणतात ती, कृष्णस्योच्चैः प्रणय वसति प्रेयसीभ्योऽपि राधा. कृष्णस्य म्हणजे श्रीकृष्णांगला प्रिय व्यक्ती आणि वस्तूंतू सगळ्यांतलं जास्त प्रिय कोण? अपि राधा, श्रीमती राधाराणी सगळ्यांतलं जास्त प्रिय. कारण श्रीमती राधाराणी म्हणाले श्रीकृष्णांगल अंतरंगा शक्ती, लादिनी शक्तीला मूर्तिमान स्वरूप असते. त्यामुळे राधाराणी साधारण जीवशक्ती ना. राधाराणी भगवंतानी लादिनी शक्ती, अंतरंगा शक्ती. आणि कुंडम च अस्य मुनिभिः अभितः ताद्रिक एव व्यधायी. ताद्रिक म्हणजे तशीची, ज्याप्रमाणे श्रीमती राधाराणी प्रती इतलं प्रेम असं श्रीकृष्णांग हृदयांतू, तितलंच प्रेम श्रीकृष्णांगल राधाराणी कुंड, त्या कुंडा प्रती असं. कुंडम चास्या मुनिभीर अभितः. कोण? मुनी म्हणजे सगळं ऋषी मुनी असत नाही. व्यधाई म्हणजे त्यांनी वर्णन केल्या. तांगेल मत है, कोणी साधारण लोकांकल मत नाही है. जे व्हड मुनी जाल्ल्या ती इतिहासांतू तांगेल मत अशी त्यांनी वर्णन केल्या, वर्णन केल्या की जितलं प्रेम श्रीकृष्णांगल राधाराणी वर असं, तितलेच प्रेम तांगेल राधा कुंडवर असं. कारण हाच कसलं की राधा कुंड आणि राधाराणी तो अंतर अजिबात ना. ह्या आमगेल्या संसारांतू नाव आणि नामी ह्या 2 शब्द सती. नाव प्रत्येक वस्तूक एक नाव असतं. आमगेल सगळ्यांकल नाव असं. आता ह्या एक वस्तू असं, पुस्तक, आम्ही ह्याक नाव दिल्या पुस्तक म्हणून. आणि हाका एक नाव दिल्या पेन म्हणून. तर नाव असं आणि एक वस्तू असं. आणि नाव आणि वस्तूंतू अंतर असता. आता मग जर ताण लागेल असल्याने हा फक्त म्हणलंय उदाक उदाक उदाक, फक्त उदाक शब्दाच उच्चारण करून मगल ताण वतलवे ना. मगल ताण तशीच असतले. म्हाका उदाक वस्तू जे उदाक असं ते हांव पिवका, ते पिना पड्या मागीर मगल ताण वतले.
जाल्यार रे आध्यात्मीक जगान तूं तशी ना. आमकां जर ताण लागले रे आमी फक्त उद्दाक उद्दाक म्हूण येता आमगेलो ताण वता. कारण शब्द जे उद्दाक शब्द आणि उद्दाक वस्तू तांचे काय भेद ना. काय अंतर नसता. हो अंतर असता आध्यात्मिक जग आणि आमगेल्या प्रपंचांत भौतिक जगांत. हं. त्यामुळे ती राधाराणी आणि राधाराणील कुंड त्यांतून कसलंय अंतर ना. आणि स्वतः राधाराणी श्रीमती राधाराणीने तरल रूप स्वीकार करून सगळ्या आता ह्या जगात लोकांवर कृपा करूक अनुकंपा कृपा करूक त्याने अशी रूप धारण केल्या. आणि हे आध्यात्मिक जगात गोलोक वृंदावन असं तीच राधाकुंड, त्याच श्यामकुंड, त्याची गिरी गोवर्धन, त्याच वृंदावन, मथुरा सगळं श्रीकृष्ण ज्यावेळी अवतार घेतात ती त्या सगळं संघात घेऊन येतात. एकडे येणार ते कोणी मंत्री असता तो एक जागावरून दुसऱ्या जाग्यावर वता तो एकलो वतवे एकलो वचना तो ताजे वटू किती लोक असतात ती ताका सेक्रेटरी आणि विभिन्न आणि लोक असतात ती तशीची देव जे श्रीकृष्ण ज्यावेळी अवतार घेतात ती हांगा तर तांगेले धाम घेऊन येतात. त्यामुळे राधाकुंड राधा राणी श्यामकुंड सगळे त्यांच्या बरोबर येतात हांगा. यत् प्रेष्ठैरप्यलम असुलभम प्रेष्ठैः प्रेष्ठैः म्हळ्यार देवाला एकदम शुद्ध भक्त. प्रेष्ठ म्हळ्यार प्रिय आणि प्रेष्ठैः म्हळ्यार अनेक तांगेले शुद्ध भक्त आसात ती असंख्य शुद्ध भक्त आसात ती श्रीकृष्णांगेले तरी तांचे खातीर हे राधाकुंड प्राप्त करचे म्हळ्यार असुलभम. सुलभ म्हणजे म्हणल्यार एकदम सहज आणि असुलभ म्हणल्यार कठीण मस्त कठीण. जे एकदम शुद्ध भक्त सती नारद तात्पर्यांतू प्रभुपाद म्हणतात की नारद मुनी सुखदेव गोस्वामी हांच खातीरची के त्रास आसा कठीण आसा तांकांय हांग येवचे संधी मेळना. राधाकुंड येवन चिके त्यांनी न्हांवची म्हणून तांकां संधी मेळना ते. अशी प्रेष्ठैः यत् प्रेष्ठैर अपि अलम असुलभम होड होड भक्तां खातीर ते सुलभ ना शक्य ना ते किम पुनर्भक्ती भाजाम आणि तरी साधारण भक्त जे असतात ती तांचे खातीर कशें ते शक्य समगिरी. होड होड भक्तां खातीर इतलं कठीण आसा शक्य ना ते तरी साधारण भक्तां खातीर कशें ते शक्य आसतलें अशें म्हणून रूप गोस्वामी म्हणटात. आणि मग अंतिम तांगेले वचन कसला तत्प्रेमेदम ह्याचे कृष्ण प्रेम आसा त्या सकृत अपि ते प्राप्त जाता आविष्करोती त्याचा उत्पन्न जाता उदय जाता हृदयांतू आविष्करोती कशी सकृत अपि एक पंथा जरी कोणी कल केल्या सरह म्हणजे त्या कुंडांतू स्नातु म्हणजे न्हाल्ले कोणी एक पंथा त्या राधा कुंडात न्हावून घेतला जरी तरी आविष्करोती तत्प्रेमेदम तागल हृदयांतू कृष्ण प्रेम उत्पन्न जातले. तरी ह्या श्लोकांतू 11व्या श्लोकांतूय श्रील रूप गोस्वामीने राधाकुंडाच्या महिमाच्या गान केल्या खूप प्रशंसा केल्या की राधाकुंड त्यामिती हांगा ह्या विषय केल्यार भक्ती विनोद ठाकूर म्हणतात ती राधाकुंड स्नानीन सौभाग्य पराकाष्ठा. राधाकुंड स्नान स्नान म्हळ्यार न्हावचे स्नानी म्हणणारी कोण न्हात थंय ताका स्नानी म्हणतात. कोण स्नान करतात ती तांकां स्नानी म्हणतात. स्नान आणि स्नानी नाम आणि नामी. राधाकुंड स्नानी
स्नानीर सौभाग्य पराकाष्ठा. पराकाष्ठा म्हळ्याकल्ले पराकाष्ठा म्हळ्यार सर्वोत्तम सर्वोच्च परिस्थिती. सौभाग्याची सर्वोच्च परिस्थिती त्या प्राप्त जाता कोणाक? राधाकुंड स्नानी. कोण राधाकुंड वचून न्हाता ताका सौभाग्याला सर्वोच्च परिस्थिती प्राप्त जाता. तरी ह्या श्लोकाचा अर्थ अशी आसा. आणि आता ह्या प्रभुपादांगले तात्पर्य चिके समजायचा प्रयत्न करता. प्रभुपाद म्हणतात हांगा की राधा कुंड एवढं इतलं पूज्य आमच्या खातीर कल्ल्याक? आणि उत्तर स्वतः प्रभुपाद दितात तात्पर्यांत. राधा राणी स्वतःच कुंड असते. राधा राणीला संपत्ती आणि राधा राणी वस्तू म्हणजे राधा राणी आणि राधा राणी आणि तांगेले वस्तूंचो काय अंतर ना, भेद ना. आणि श्रीकृष्णांक इतलं प्रिय असं त्यामिती आमगेल हृदयांतू राधाकुंड प्रती तशीच एक आदर भाव असका. एक आमच्या खातीर राधा राणी इतलं आराध्य एक स्थळ असं. आणि राधाराणी कोण असं? कोण साधारण व्यक्ती नाही. जे गोपीगण असतात ती त्यांच्या मधल्या सगळं श्रेष्ठ सर्वांत श्रेष्ठ गोपी ती राधाराणी. आणि प्रभुपाद मुखार म्हणतात ते की जितलं श्रीकृष्णांगल प्रेम राधाराणीवर असं तितलेच प्रेम श्रीकृष्णांगल राधा कुंडच प्रती असं. आश्चर्य. आम्ही विचार करणे की अरे ह्या कुंडच नव्हे, कुंड आणि व्यक्तींत अंतरच नाही. तरी आम्ही कशी ह्या समजून घेऊच्या की कृष्णांगल हृदयांतू राधाकुंड आणि राधाराणी दोघां प्रती जे प्रेम असं ते एकदम तितलेच असं म्हणून कशी समजून घेऊचे ते कळे म्हळ्यार आध्यात्मिक जग गोलोक वृंदावन अंतू प्रत्येक वस्तूक एक व्यक्तित्व असता. एक पर्सनॅलिटी व्यक्तित्व असता. आणि प्रत्येक वस्तू सचेत असता, चेतन असता. आता आमगेल प्रपंचांतू प्रपंच कल्ला म्हणतात आम्ही ह्या संसाराक. भूमी अपो नलवायू खम मनोबुद्धी रेवचा नाही. अहंकारित यम्मे भिन्ना प्रकृती अष्टधा प्रकृती. आणि ह्या अष्टधा प्रकृतींतून 5 जे असतात त्या स्थूल पदार्थ असतात. भूमी आप अनल वायू खम 5. तरी ह्या सगळ्या जड पदार्थ असतात. आणि तो काय चेतना नसता. श्रीकृष्ण स्वतः प्रकट जातात आणि प्रत्येक अणू भितर जाऊन मग ताकाची के क्रियाशील करतात. नाजाल्यार जड पदार्थांतू चेतना नसता. जोपर्यंत आत्मा असता देहांतू तोपर्यंत आमगेल शरीर काम करत असता. जे आत्मा बाहेर गेला, आध्यात्मिक शक्ती जरी बाहेर गेली तरी मग शरीराक आम्ही स्मशाना घेऊन होतात. तरी हांगा चेतन वस्तू आणि जड वस्तू ह्या दोघांत आम्ही भेद करता. ह्या भगवद्गीतेचा एक प्राथमिक आमका उपदेश असता. आम्ही ज्यावेळी भगवद्गीता शिकवता ती पहिलं उपदेश आमकां होच म्हणटा की हांव आत्मा आसा, हांव शरीर नाही म्हणून. तरी हो एक भेद करता आम्ही ह्या संसारांत प्रपंचात राबून. परंतु देवाल धामांतू गोलोक वृंदावनांतू अशी अंतर नसता. सगळं काही चिन्मय असता. काय जड वस्तू काय असना. सगळं चिंतामणी प्रकट सत्मशु कल्पवृक्ष लक्षावृतेषु सुरभिरपि पालयंतम अशी ब्रह्मसंहितांतू ब्रह्माजीन वर्णन केल्या नव्हे.
चिंतामणी धाम असते. प्रत्येक वस्तू अत्तर असता, तो चेतन असता, ताका व्यक्तित्व असता, उद्दाक असता, वार असता. प्रत्येक वस्तू चेतन असतं थंय आध्यात्मिक जगांतून. तरी त्याप्रमाणे राधा कुंड एक व्यक्तित्व असता. आणि राधा कुंड आणि राधा राणी मध्ये कसलंय अंतर ना. हं? आणि परत प्रभुपाद हांगा म्हणटा ती की होड होड जे भक्त आसत ती तांकांय ते प्राप्त करचे म्हळ्यार राधा कुंडाक तटाचे वास प्राप्त करचे म्हळ्यार राबचे एक संधी मेळची म्हळ्यार खूप कठीण असता. तरी वैधी भक्ती करणाऱ्या साधारण भक्तांक कशी शक्य असते. त्यामुळे ती जर कोणाक ते सौभाग्य प्राप्त जाल्ले ताका राधा कुंडाल दर्शन करूक थंय करूक एक सौभाग्य ताका जाल्ले तरी कल कोरकताने हांगा रूप गोस्वामी म्हणटा ती की जरी आमकां राधा कुंडा तटावर आमकां नित्य वास करू जायना जाल्यार आमी ज्यावेळी वता ती थंय जितलो जात तितलो आमी न्हांवका थंय राधा कुंडांत उदकांत पूर्ण श्रद्धेन पूर्ण भक्तीन कोरता ते. आणि आणि प्रभुपाद हांगा म्हणटा ती की भक्ती आमगे साधना भक्तीचे अनेक अंग असत न्ही. श्रवण, कीर्तन, स्मरण, अध्ययन कितलं अनेक अंग असत ती भक्ती. तांचो एक महत्वाचं अंग म्हळ्यार हे राधा कुंडांत न्हांवचे अशी हांगा श्रील प्रभुपाद म्हणतात. आणि विशेष करून ज्यांका व्रजवासिंगल पदचिन्हांतू भक्तींतू प्रगती करची इच्छा आसा. मुखार वचून जांकां वृंदावनांत सद्गती प्राप्त करची इच्छा आसा तांणी हे विशेष करून कोरका. कलाक कारण म्हळ्यार हांगा राधा कुंड हे गोपींगल स्थान आसा. आणि ज्या लोकांक गोलोक वृंदावन वचची इच्छा आसा आणि खास करून गोपींत चरण कमलांतू चिके अनुसरण करून मुखार वचची इच्छा आसा तांणी नक्की राधा कुंडांतू राबून तांणी थंय न्हावन तांणी तांगेलो आध्यात्मिक देह म्हळ्यार सिद्ध देह ताका सिद्ध देह म्हणटात. सिद्ध देह म्हळ्यार आध्यात्मिक देह. आमगेले हे प्रपंचाला जड पदार्थांत केलेले देह नाही. सिद्ध देह आमगेले आध्यात्मिक सच्चिदानंद देहाने आम्ही मागीर गोपींगला आश्रय घेवका. आणि तांगेले निर्देशन तांगेले शरणागत जावन जशी ते आमकां आदेश दिता ती तशी आमी सेवा करका. आणि ही एकदम उन्नत सेवा आसा अशी प्रभुपाद म्हणटा ती. आणि मुखारी प्रभुपाद म्हणटा ती की राधा कुंडाल थंय वचून आणि थंय तटावर राबून थंय प्रत्येक दिवस थंय न्हांवचे म्हळ्यार आमगेल भक्तीची परिपूर्णता. आणि राधा कुंडल महिमाल काही ती माना. आणि तशी करून आम्ही एक राधा राणींगले एक आम्ही सहायक जावचे जाता. आता इतलो व्हड विषय है इतले उच्च कोटीचो विषय ह्या बद्दल उलोवचे जाल्यार मातशी भंय दिसता. इतलो सूक्ष्म विषय है. ह्याची स्वस्थ घेवन आम्ही हे आता प्रश्न सगळ्यांगल मनांतू असतले
की हांग रूप गोस्वामी इतलं काही म्हणल्या आणि प्रभुपदांनी तात्पर्यात म्हणल्या की आम्ही थंयच बसून आम्ही राधाकुंड राबका आणि थंय राबूनची आम्ही सेवा करका देवाली आणि थंयची न्हावका आणि आम्ही गोलोक वृंदान वतली आता आम्ही आमगेला घर सोडून वचय हांवें कोणांगेल गृहस्थाश्रमाचं कोणांगेल आश्रमंतू ब्रह्मचारी असे कोणी असं आता आम्ही सगळं सोडचें आता हांगा प्रभुपदान म्हणल्या नव्हे आमगेले उद्योग असं घर असं सगळं सोडचें आम्ही वचय तशें करता पळय आमी ना आता ह्या तात्पर्यान तूं प्रभुपादान अशें म्हणल्या जाल्यार एक बंद कर जालें की प्रभुपाद तांगेले शिश्यांक घेवन थंय वचूलेले आणि त्यावेळी ते शिष्य एकदम नवीन आशिल्ले तांकां काही तितलें ज्ञान नाशिल्लें की राधाकुंड म्हळ्यार कितलें पवित्र स्थान आसा आणि जस्ट समुद्र वताना कशें ते खेळटा ती एक चंचल भावनेने आणि एक क्रीडात्मक भावनेने सगळे राधाकुंड वचूले एकमेकावर उदक करचे खेळचे आणि प्रभुपादांक खूप आयलो तर मग हे कसले तुमगेले काही समुद्र किंवा अशी काही साधारण उदक नाही हे राधाकुंड राधाकुंडान तूं हे राधाकुंड म्हळ्यार राधाराणी पासून अभिन्न आहे अशें तुमी सम्मान कोण करणे जाल्यार तुमगेले व्हड अपराध जातले आनी तुमी मंकड जातले मागीर हांगा पुढच्या जन्मान तूं अशें तुमी जर अपराध केले राधा राणींगेले हांगेले धामान तूं तर म्हाका पुढच्या जन्मान तूं मंकड आणि सुणे अशें काही तुमकां जन्म मेळटलो तुमकां आणि त्या दिवसा पासून प्रभुपादान मागीर बंद केलं की आता न्हांवचें ना हांगा म्हणून अरे आमकां दिसतालें की एक विरोधाभास आसा म्हणून एक दिशा प्रभुपादांनी अशें म्हणल्या आणि दुसरे कडेन तांणी अशी तांगेले शिश्यां सांगलें तुमी करचें ना म्हणून ज्या वेळी भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर वचूलेले त्या यात्रेक वृंदावन गोवर्धन राधाकुंड त्यावेळी तांगेले संगाती मस्त भक्त आशिल्ले आणि भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर त्यांनी स्वतः ते न्हाय न्ही राधाकुंडांतून आणि कोणाक न्हांवच्याकय दिनी त्यांनी कल केला फक्त प्रणाम केले राधाकुंडाक आणि प्रणाम करून आता थोडे आचमन केले आणि थोडे थेंब राधाकुंडाचे उदक घेवन मोडाक त्यांनी केले अशें करून स्वतः राधाकुंड आशीर्वाद घेतले मागीर तांणी राधाकुंड परिक्रमा केल्ली थंय कीर्तन केलें थोडी कथा जाल्ली थंय पण श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांनी न्हांवच्या कोणाक अनुमती दिनी तरी म्हळ्यार भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरान कल चूक केली काय तांकां रूप गोस्वामीला उपदेशामृताचें ज्ञान नाशिल्लें आशिल्लें तांकांय गोत आशिल्लें की आतां जे साधारण भक्त असतात ती तांकां शिष्टाचार गुत नासता साधारण शिष्टाचार त्या विंगड विषय पण हे एक भक्तीचे शिष्टाचार सदाचार आम्ही मर्यादा असतात संस्कृतात मर्यादा शब्द म्हणून असता शिष्टाचार तुम सगळ्यांक गोत आसा शब्द तर शिष्टाचार कशें आसता आमी कसलो कोरका कसलो कोरणे आणि जो पर्यंत आमगेले तितले प्रगती जायना आमी तितले साहस कोरणे जावन राधाकुंडांतूं न्हांवचें दुराणेच आमचे प्रणाम कोरका आणि थोड्या बोडाची थेंब उदक घालून माथ्यार उदक घालून आमी येवचें परत आणि गुरु महाराजांनी आमकां आदेश दिल्यार की तुमी करात करचें नाजाल्यार फक्त प्रणाम करून येवचें रघुनाथ दास गोस्वामी ते राबचे थंय राधाकुंडा तटार अनेक वर्ष ते थंय आशिल्ले आणि जीव गोस्वामी आशिल्ले अनेक गोस्वामी आशिल्ले थंय तुमी राधाकुंड
वचून परिक्रमा केली असल्यारी तुम्ही पळयलाच का थंय सगळे अनेक आमगेले आचार्य भजन कुटीर वगैरे समाधी स्थळ वगैरे असतात थंय अनेक कृष्णदास कविराज गोस्वामी थंय आसचे विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर असे अनेक असत तरी तांचे म्हणक्याची आमकां नम्र जावं तांचे म्हणक्याची आमगे हृदयांतू श्री कृष्णांगे प्रती प्रेम आसका श्रद्धा आसका आमगे हृदय तितलें शुद्ध आसका नाहीतर अशीच आम्ही तितकीच स्वस्थ घेऊन आम्ही अशीच ही समुद्रांतू वचून कशी आम्ही खेळतात ती उदकांतू तशी सगळे आम्ही करू नये आणि ती दोन्ही वस्तू आम्ही ठीक आहे समजून घेऊ की आध्यात्मिक आणि भक्तीच्या दृष्टीने राधाकुंडात कितलं व्हड कितलं उच्च स्थान आसा आणि दुसरी कितलं काळजी आम्ही घेऊ तरी केन्ना आमच्या शास्त्रांतून आम्ही पळयतात की एक जाग्यार आमकां एक प्रकाराचा उपदेश किंवा आदेश मेळटा दुसऱ्या जाग्यार आमकां त्याचे विपरीत काहीतरी आदेश आणि उपदेश मेळटा तर म्हणजे आमकां अरेच्या कशें करचें हें करचें की तें करचें अशी एक द्वंद्व उत्पन्न जाता मनांत तेन्ना ती आमी संपूर्ण परिस्थिती समजून घेवका की ह्याच्या पृष्ठभूमी कसला हाच्या कसला आमी हाजे सूक्ष्म तत्व कसले ते आमी समजून घेवका आणि जर कळले जाल्यार आमी विचारचे भक्तांक आणि आता राधाकुंड हातट थंय वचून आता मस्त लोक येतात आमच्या पाठीमागे दक्षिणा द्या तुमका आणि फाट लागतात आमगेले तुम्ही दर्शन घ्या आरती करा ती फक्त ₹500 द्या फक्त ₹1000 द्या तुम्ही आणि आम्ही व्रजवासी आमकां दिवपाची आणि आमकां कोप येता केन्ना त्यामुळे ह्या लोक एक कसले करतय आसल्यार आम्ही कोप करणे तांचेर आम्ही राधे राधे म्हणचे हरे कृष्ण म्हणचे आणि थोडे दक्षिणा दिवचे तांकां आणि आमगे प्रणाम वगैरे करून आमी येवचे आम्ही थंय वाद विवाद करचे ना तांचे बरोबर आता तांगेल जन्म राधाकुंडात तटावर जाल्ल्या आता कोणी साधारण लोक असत आता जर त्यांनी काही एक तांगेल जर व्यवहार ठीक नसल्यार ते आमगेल ते जबाबदारी नाही तांकां बरोबर करची ते राधा राणी आणि कृष्णावर असते आम्ही तांतूची वचून हस्तक्षेप करू नये ज्या लोकांक जन्म राधाकुंडांतू वृंदावनांतू गोवर्धनात जाता आमकां समजून घेवका की हे सगळे विशेष असत म्हणून जाल्यार ब्रजवासी असत म्हणून आम्ही आमगेली विवेक बुद्धी सोडू नये अनेक ब्रजवासी असतले त्याला पैसे दीत राहा तर आपलं मागीर आमी खाली आमगे खिस खाली जातले आणि मागीर वायट रस्त्यारी चलूकय अशी अनेक लोक असत त्यामुळे ती आम्ही खूप काळजी घेवका आणि फक्त आमगे जे अधिकृत भक्त असत तांगे संगतीच आम्ही राधाकुंड वचका गोवर्धन वृंदावन राधाकुंड आमगे भक्तांच संघ वचून आमकां एक संरक्षण मेळटा नाजाल्यार आमी एकले असल्यार आमकां आमी कोणें आले अशें करात तशें करात मागीर आमी तांचे बरोबर उरतात आणि कोणी आमगेल भक्तिपदाचे कोणी निंदा करतली कोणी आनी कसले कान्नांतू सगळे पडण्यार मस्त लोक असत त्यामुळे आमी चित्ते सावधान रावका कोणाचे प्रती अपराध करू आमी सगळ्यांना सन्मान करता आमी त्याला सन्मान करचे म्हळ्यार हाचो अर्थ नाही की आम्ही तांगेल जे ते म्हणटात आमी ते आयकून घेवका म्हणून कृष्णात
मानकूरचे जाल्यार आयकोवचे आमी फक्त आमगेले प्रभुपादांक. कोणाचे प्रती अपराध करचे ना आमी. त्यामध्ये राधाकुंड इतलं श्रेष्ठ स्थान आसा. तर आमी हे समजून घेवका. आणि तुम्ही बहुतेक सगळं आता वृंदावन वचून यात्रा करून आयलेतच का तुम्ही सगळे नव्हे? तरी तुमगेले उपदेश अमृताचे अंतिम श्लोक आशिल्ले आणि अशी कोंकणी प्रवचन अशी कार्यक्रम जातात पूण म्हाका पयलींकूच नाशिल्ले. मागीर राधाकुंड प्रभून सांगलें, म्हाका आयकूनय आश्चर्य जाल्लें. हांगा वृषभानु प्रभू आसा हांगा. वृषभानु प्रभू हरे कृष्णा. मस्त मोगल चूक जाल्लें आसतलें न्ही कोंकणीतून, म्हाका अभ्यास ना उलोवन. प्रवचन दिवन अभ्यास ना. तरी कोणाला प्रश्न असत काय ते आम्ही कोणा काही प्रश्न असल्यावर निमगू येतं. कृष्ण महाराज, प्लीज accept my humble obeisance. मस्त धन्यवाद महाराज. 11 श्लोका भारी मनावची तशी तुम्ही सांगून दिला. जाल्यार म्हाका एक प्रश्न आसा. या सिद्ध देह म्हळ्यार सगळ्यांके आसतवा आणि ते केन्ना प्राप्त जाता म्हळ्यार या दोन्ही प्रश्न आस महाराज. दुसरा प्रश्न कल्ले. दुसरा प्रश्न सेकंड. हरे कृष्ण महाराज. दुसरा प्रश्न खंयचे आशिल्ले? ते सिद्ध देह म्हळ्यार ते केन्ना प्राप्त जाता म्हळ्यार आणि सिद्ध देह म्हळ्यार सगळ्यांके आसवा म्हणून सगळ्यांके प्राप्त जाता. तरी सिद्ध देह म्हळ्यार आध्यात्मिक देह. आता जे आमगेल देह आसा, आमगेल अंग ते प्रकृती या पदार्थांसून तयार असते नव्हे. जाल्यार आत्मा ते सच्चिदानंद आणि आता आमगेल आध्यात्मिक देह आस जाल्यार बी रूपांत. बी म्हळ्यार कळलं नाही. बी रूपांत आसा आणि कृष्णाक सेवा करून हळू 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 ताचो विकास जाता. आणि ज्यावेळी आम्ही प्रेमभक्ती भावभक्ती या उच्च स्तरा आम्ही आमकां प्राप्त जाता त्यावेळी हे बी जे असता ते मागीर ताजो विकसीत जावन मागीर ते प्रकट जाता म्हळ्यार कळ्ळें की ते आमगेला देह भायरचो देह आसा जशी आसता तशीच आसतलो तो देह. जाल्यार आध्यात्मिक देहाची आमगेली चेतना आध्यात्मिक जातली पूर्ण. आमगेले फक्त एक औपचारिक म्हणून रीतीने आमगेले संबंध ह्या अष्टधा प्रकृती शरीर देहाच्या प्रती असतले एक फॉर्मॅलिटी म्हणून. जाल्यार वास्तविक आमगेले संबंध आमगेले आध्यात्मिक चेतना आणि आमगेले आध्यात्मिक देहाच्या प्रती असतले. तरी ह्या सिद्ध देहाची देहाल प्राप्ती जे असता ते एकदम भावभक्ती प्रेमभक्तीच्या स्तरावर जाता त्या विकास होऊन. तरी आता आमगेल सिद्ध देह आस जाल्यार आमकां गोतना ते आमकां हळूहळू ज्यावेळी श्रीकृष्णाक इच्छा आसतली त्यावेळी आमकां कळून दितले. गोलोक वृंदावनांतू किंवा वैकुंठ जगांतू आम्ही कोण आणि अशी. पण आता ह्या कोणाची काय गरज ना. आता सध्या आम्ही फक्त गुरुदास.
फक्त आम्ही आता आदेशा पालन करचे आणि हळूहळू आमगे प्रगती जातली आणि आमगे सिद्ध देह आध्यात्मिक देहान विकास जाऊन जाऊनच सिद्ध अवस्था त्याची प्राप्ती आम्ही आमकां जातली. धन्यवाद. मेगेल एक प्रश्न असा की राधाकुंडा बघलेन तू कृष्णदास कविराज, माधवेंद्र पुरी, गोपाल भट्ट गोस्वामी, जीव गोस्वामी सगळाली भजन भटक असं समाधी असं. रूप गोस्वामीला स्थान थंय ना, तर रूप गोस्वामी त्यांनी थंय भजन केला की ना? विश्वरूप प्रभू आमगेल स्थानीय ब्रजवासी असो. मस्त वर्ष वृंदावनात राबून आले विश्वरूप प्रभू. वर्ताना वृंदावन आणि थंय राबून सगळ्या भक्तांक सगळ्या यात्रे खातीर घेऊन होते. रूप गोस्वामी नक्की राधाकुंड आयिल्ले. त्यांनी गोवर्धन परिक्रमा करचे वर्णन आसा चैतन्य चरितामृतांतून आणि राधाकुंड आयिल्ले जाल्यार थंय दीर्घकाळ राबिल्ले तशें कांय वर्णन ना. तशी सनातन गोस्वामी राबिल थंय आणि रघुनाथ दास गोस्वामी आशिल्ले, अनेक गोस्वामी आशिल्ले. रूप गोस्वामी नक्की आशिल्ले थंय दीर्घकाळ राबत न्हिदते. त्यामुळे तांगेल आमगेल समाधी किंवा तांगेले भजन कुटीर इत्यादी आमकां थंय दिसना. अनेक प्रश्न म्हळ्यार रूप गोस्वामी आमकां सांगता आसता ती की आमी तांतून न्हांवका, राधाकुंडांतून न्हांवचें म्हळ्यार सर्वश्रेष्ठ. पण प्रभुपाद स्वामीन आनी आमगेल स्वामीन आमकां सुलभ परमिशन दिल्लें ना. लास्ट आम्ही सगळा वटू स्नान केलें 1998 यात्रेंतू एक्का पंथा म्हाका उडगस आसा आणि 1986 तू आम्ही सुरवे गेलेली ती. त्याच्या मागीर 12 वर्सां आमकां राधाकुंडांतू स्नान करचे परमिशन दिनी आणि सच्चिदानंद स्वामी आणि राधानाथ स्वामी आणि वट्टू मेळ्ळो एक पंथा मुखाल घंट प्रवचन दिवन जाले मागीर रात्री 7:30 आम्ही एक पंथ स्नान केला. तर ते कशी रिकन्साइल करचे? ताणे सांगला स्नान कोरकातीची अंतिम गंतव्य स्थान म्हणून आणि आमकां तांतू स्नान करच्या सहज अनुमती दिल्लेली ना असं. ते कशें कळचें आमकां? ते स्वतः प्रभुपादांनी ते सांगेल नाही की तुम्ही करू नकात म्हणून. तात्पर्य ताणें अशी बरयल्या जाल्यार तांगेल शिष्य ज्या वेळी आयिल्ले थंय राधाकुंडांतून आणि क्रिडात्मक भावनेन ते नातं आशिल्लें उदकांतू राधाकुंड उदकांतू. त्यावेळी त्यांनी सांगलें तांकां की आज दोनूच तुम्ही करचे ना, कोणी करचे ना म्हणून. तर स्वतः प्रभुपादांनी तशी सांगलें तांगेल भक्तांक शिष्यांक. तर कित्याक कारण आमगेली योग्यता ना ते. आमी हे चिके उगडास दवरका की 11 श्लोक 9, 10 आणि 11 हे वर्णन भावभक्ती आणि प्रेमभक्ती स्तराचे आसत. त्यामुळे आमी अशी विचार करू नये की हांव योग्य आसा. हे पण कोणा खातीर आसा हे विशेष करून जे भावभक्ती प्रेमभक्ती एकदम उच्च स्तरावर असतात त्या भक्तींतू तांचे खातीर आसता. आमी रघुनाथदास गोस्वामी म्हणके जावका मागीर आंघोळ करूया ते न्हावयेत आनी करूयेत. ब्युटिफुल एक्सपिरियन्स. जरी करचेय आसल्यार कोणाले ताचे खातीर एक शिष्टाचार आसता, एक पद्धत आसता की आमी केन्नाय पांय दिवन पयले उदकां वचूं नये, पयले हात दिवका. कारण पांय पयले दिवचे म्हळ्यार ते राधाराणीक पांय दिवचे नक्की जाता. त्यामुळे हात पयले करून अशें करून भितर वचका. माटली कशी वता ती तशी वचका हळू करून. पांय पयले दिवचे ना. तशी आमी खूब लक्ष दिवन आमी करता.
एकदम सचेत रावपा आमी की हांव कल्ल करता आसत, खंय हांव नाता आसत, हांव स्वताल घार ना आणि हांव खंय समुद्रांत ना, हांव स्विमींग पुलां वचून आतां न्हायनात, हांव राधा कुंडांत आसा. राधा कुंड म्हळ्यार कल्लें, राधा कुंडान महिमा म्हळ्यार कल्लें. राधा कुंड म्हळ्यार श्रीमती राधा राणी, प्रत्यक्ष श्रीमती राधा राणी. खंय जरी आमकां अनुमती मेळनासल्यार न्हांवच्याक आमी हे मनान ठेवका, दवरका आनी पूर्ण सम्मान दिवन आदर आदर भावनेन आणि श्रद्धा भावनेने आम्ही हे करतो. आणि कोणा प्रश्न आसा की? येस सर. सत्यरूपा देवी तुम्ही सांगितलं प्रश्न अनम्यूट करू. हरे कृष्ण महाराज, दंडवत प्रणाम. तुमका आशीर्वाद मागून घेतस महाराज. मी प्रश्न कसं म्हणाल महाराज, आम्ही ऐकूया ना. ठीक आहे, बडा बोलले का? हरे कृष्ण ऐकत महाराज जी. दंडवत प्रणाम महाराज जी. आशीर्वाद मागून घेतस महाराज जी. प्रश्न कसं म्हणाली, थर्ड श्लोका पर्पर्ट अंतू प्रभुपादन सांगला कश म्हणाली, भक्ती सेवे म्हणाली नॉट सिट इन अ प्लेस अँड मेडिटेट, इट इज अ प्रॅक्टिकल ऍक्टिव्हिटी म्हणून सांगते ना मॅ प्रभुपाद. तश म्हणजे हाऊ इज चॅन्टिंग सिटिंग इन वन प्लेस अँड चॅन्टिंग बिकम्स द टॉप मोस्ट डिवोशनल सर्व्हिस म्हणून. प्रश्न अशें आसा की एक जाग्यार बसून करचे ते कशी सर्वोच्च श्रेणीचे भक्ती जाता, की भक्ती एकदम क्रियाशील आसका, ऍक्टिव्ह आसका, तशें नव्हे प्रश्न. वय तरी दिवसभर बसून जप करचे हे एक कार्य नव्हे, एकदम सुलभ असतं ते. प्रत्येक दिवस सकाळ रात्री सकाळ 3 घंटार उठावन रात्री 10 घंटेपर्यंत जप करता बसचे प्रत्येक दिवस. जातोय कोणाकय जायना नव्हे, ते कार्य असते. कोणालय हृदयांतू इतलं रुची आसा कृष्णान नांवाच प्रती की तो इतले 20 घंटे तो दिवसान तू एक जागेवर बसून तो जप करू शकता. तो क्रियाशीलच न्ही, ऍक्टिव्ह असणे. तो आता आमकां अनुभव असणे, आम्ही 2 तास जप करचे कितलो पण आमकां न्हीद येता. आमी एक प्रवचना बसल्यार आमकां न्हीद येता. तरी जप करचेही हे क्रियाशील असता, कार्य असता. आणि विशेष करून जे भावभक्ती आणि प्रेमभक्तीच्या स्तरात वर्णन सांगा, श्लोक संख्या 9, 10 आणि 11 भावभक्ती आणि प्रेमभक्ती भक्त विशेष तांच खातीर आसा हे 3 श्लोक. तरी आम्ही समजून घेवपाचे की आमगेले स्थान अशें ना, आमगेले ती परिस्थिती नाही की आमी अशें करणे, कारण आमगेली ती रुची ना. रुची आसता, रुची असेल ना जाल्यार आमी तशें करणे. आमगेल स्तर अनुसार आमी कार्य करता. बरें. आणि कोणाला प्रश्न आसा की? कोणी? हरे कृष्ण महाराज. येस धन्यवाद महाराज. मिगेल क्वेश्चन कसं म्हणाली, हांव एक लेक्चरान आयकलां राधाकुंड वाटर म्हणाली लिक्विड तिगेले लिक्विड फॉर्म ऑफ अ लव, राधास लव म्हण आयकलो. सो मागेल अंडरस्टँडिंग कसं ज्यू की अस की तुम्ही आता सांगता आसाची तिगेलेची लिक्विड फॉर्म म्हणून, बट so some that differences की liquid form तिगेल liquid form or तिगेल love कृष्ण प्रेमाचे liquid form म्हणून होता. so मिगेल understanding चू की जल्ला की काय अंतर ना न्ही. जशें हांव वर्णन केलें की
राधाराणी प्रेम आणि राधाराणीला तरल स्वरूप यांतू काय अंतर ना. अध्यात्म जगंतू परम अवस्था आशिल मिती आमतू काय अंतर ना. त्यामध्ये तिन्ही एकच आहे. ओके महाराज. प्रपंचंतू तशी जाईना. हरी बोल. थँक्यू. हरे कृष्ण. आणि कोणाला प्रश्न असं की टाइम जात असता 2 मिनिटं मात बाकी असतं. हरे कृष्ण महाराज. हरे कृष्णा. सॉरी हात रेस करनी हांव दंडवत करता. आय एम व्हेरी मच ओवरवेल्म्ड. म्हळ्यार आमकां अभ्यास म्हळ्यार आमी स्वामी आमगेले कुलगुरू स्वामीले प्रवचन आयकून आमकां सांज दुखून अभ्यास आनी आमी इस्कॉन आयम जाता तेरी फर्स्ट टायम आमी आमगे भाशेंत एक डिवायन प्रवचन ऐकल्यार एक मन्ना होड संतोष जाता. हे मात्र न्ही की आणखी एक अफेक्शन आणि बॉन्डिंग चढता. सो ताजे निमित्त म्हगेले तुमगेले चरणारी हांव कोटी कोटी दंडवत करता आणि तुमगेले आशीर्वाद मागून घेता. प्रभुपादांगला आशीर्वाद आम सगळ्यांवर आसा. हरे कृष्ण महाराज. हरे कृष्ण. दंडवत प्रणाम. महाराज म्हाका एक प्रश्न आशिल्लो. कसं म्हणल्यार रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी तांगेल पूर्वाश्रमांतू कर्नाटक सारस्वत ब्राह्मण जावन आशिल्ले म्हणून एक हांव आयकलां. म्हाका तसले सोर्स मेळ्ळी ताजे. हे अंतू कितले सत्य आसा म्हणून एक निमगूक आशिल्लो महाराज. सत्यच असतं. दंडवत प्रणाम महाराज. त्यामध्ये तुम्ही गर्व करू येता सगळ्यांनी. आणि तांगेलेची फुटप्रिंट सारी वचूका म्हणून एक इन्स्पिरेशन एक्स्ट्रा. रूप गोस्वामी सनातन गोस्वामी पूर्वाश्रमांतू त्या कर्नाटकात राबनी ती. तांगेल जन्म वगैरे थंय जाले. थोड देश बंगालांतू जाले. तांगेल पूर्वज आयल ते थंय कर्नाटक जावन थंय आयल ते. गौड देश. धन्यवाद महाराज. हरे कृष्ण. सो मुरलीधर कृष्ण प्रभू आणि आम्ही संपन्न करूया तो कार्यक्रम. हा एक प्रश्न असतो. किरण पडियार प्रभू अनम्यूट करून उलयता. अनम्यूट करून हरे कृष्ण महाराज. हरे कृष्ण प्रभु. दंडो प्रणाम महाराज. येस महाराज एक क्वेश्चन म्हाका सर. हांव एक लेक्चरान ऐकिल्लें. वायफाय समना दिसता. हरे कृष्ण. समना. ओके ऐकू पडतो. हरे कृष्ण. होय ऐकता. दंडो प्रणाम महाराज. महाराज एक क्वेश्चन असीन. हांव एक लेक्चरान ऐकिलें. राधा कुंड अंतू आमी वचून भजन करचें. दॅट इज इक्वल टू गुरुदेवान आज्ञा पालन करचें. ते दोन्ही दे आर नॉन डिफरंट म्हणून ऐकिलें. ते is that true? Like, can you clarify Maharaj? Kal non different. Gurudevala order to follow the instructions of spiritual master is non different from doing bhajan at Radha Kund. Like Maharaj, clarify. Can you please clarify Maharaj? नाही जर गुरुन आदेश आमक दिल असल्यारी आम्ही थंय वचीत आणि राबयता. जर तांणी अशी आदेश दिल नसल्यारी मागीर आमी वचूं नये थंय राबूक. साधारण स्थान नाही ते. ती फक्त आदेश तशे आमकां जर मेळ्ळे नसल्यारी आमी वचयता. नाजाल्यार फक्त भक्तांक संघांतू वचून दर्शन करून परिक्रमा करून कीर्तन करून आचमरणीचे माथ्यार दवरून प्रणाम घेवचे. Thank you, Hare Krishna. Maharaj, Tangel question was slightly different. Malari, he's telling
आम्ही खंयचेची विंग any other part of the world म्हळ्यार maybe we are in Bangalore or Mumbai आम्ही थंय राबून गेनु following the instruction of Guru Maharaj is equivalent to staying in Radha Kund and doing bhajana kriya. That is what अच्छा अच्छा अच्छा. त्याने उलट विचारलंय की स्टेइंग इन राधा कुंड इज इक्वल टू फॉलोइंग गुरुज इन्स्ट्रक्शन. इट इज द अदर वे राउंड. Right. Yes. गुरु आदेश पालन करच म्हणजे राधा कुंड त्या बरोबरच त्या करची. Yeah.